अजीच्या किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहे ताक आणि तूप। तिला सुरुवात करूया। हे 8 दिवसाची दुधाची सायमी साठवून दही लावलेले तसं मी आता ताक करते आणि लोणी काढते। मी आता हे साई साई टाकलेली काढून घेते मिक्सरच्या भांड्यात। असं घट्ट मस्त लागलेली आहे मलई नुसती। मी मिक्सरमध्ये फिरवून घेते थोडंसं पाणी घालून। खूप घट्ट आहे ना मलई। हे असं आपल्याला पातळ वाटून घ्यायचं आहे। मग मी त्याच्यातली मलई काढून घेते म्हणजे लोणी। हे अशा प्रकारे सगळं गोळा करून घ्यायचा। गोळा करायचा एकत्र लोण्याचा आणि मग काढून घ्यायचं बाहेर। हे पाय असा निघाला लोण्याचा गोळा। मी आता या दुसऱ्या पातेल्यात काढून घेते। अशा प्रकारे आपलं ताक आणि लोणी तयार झालेलं आहे। मी याचा आता तूप करणार आहे। मी गॅस पेटवलेला आहे। लोण्याचा गोळा मी तूप करायसाठी पातेल्यात ठेवून दिलेला आहे गॅसवर। आपलं हे कढायचं थांबलेलं आहे। तूप तयार झालेलं आहे। मी ह्याच्यात पाणी टाकते आणि चांगली फोडणी बसते त्याला। ते पूर्ण तयार झालेले ताक आणि तूप तयार झालेले तुम्ही घरी करा आणि मला नक्की सांगा। माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।